स्त्री पुरुष समानतेच्या दिशेनं पुढे जाताना भारतीय नौदलानं ऐतिहासिक पाऊल उचललंय. यामुळे पुन्हा एकदा स्त्री शक्तीचं दर्शन दिसून येणार आहे. नेमकं असं नौदलानं काय केलंय पाहूया. नौदलाचं ऐतिहासिक पाऊल. युद्धनौकेवर पहिल्यांदाच महिला अधिकारी. दोन महिला अधिकारी युद्धनौकेवर तैनात. सब लेफ्टनंट कुमुदिनी त्यागी आणि सब लेफ्टनंट रीती सिंग या दोन महिला अधिकारी पहिल्यांदाच युद्धनौकेवर तैनात असणार आहेत. भारतीय नौदलानं हे ऐतिहासिक पाऊल उचललं आहे. या महिला अधिकाऱ्यांना मिशन ऑब्झर्व्हरच्या स्वरूपात ट्रेनिंग देण्यात येईल. सब लेफ्टनंट कुमुदिनी त्यागी आणि सब लेफ्टनंट रीती सिंग यांना हेलिकॉप्टर स्ट्रीमवर तैनात करण्यात येणार आहे. दोन्ही महिला अधिकारी भारतीय नौसेनेच्या 17 अधिकाऱ्यांच्या टीमचा भाग असणार आहे. केरळच्या कोच्चीमध्ये INS गरुडवर एका सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. तिथे या अधिकाऱ्यांना विंग्स देऊन सन्मानित करण्यात आलं. अर्थात या निर्णयामुळे नौदलाला काही बदल करावे लागणार आहेत. नौदलात या आधीही अनेक महिला उच्चपदावर आहेत, मात्र त्यांना कधीही दीर्घकाळासाठी युद्धनौकेवर तैनात करण्यात आलं नव्हतं. नौदलाच्या या ऐतिहासिक निर्णयामुळे पुन्हा एकदा स्त्री शक्तीचं दर्शन घडून येत आहे. ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया.